नमस्ते, मी नीता. तुमचे सर्वांचे ह्या चॅनलवर खूप खूप मनापासून स्वागत आहे. मी हा व्हिडिओ आज प्रथमच बनवत आहे. तर आज मी तुम्हाला सिंधी टाका कसा बनवायचा ते मी सांगणार आहे. हे मी इथं थोडंसं बनवलेलं आहे. ही एक पिलो कवर आहे आणि त्याच्याच बाजूला मी आता थोडंसं बनवून दाखवणार आहे की जे की सुरुवातीपासून जे की आता ज्यांना सिंधी टाका काहीच येत नाही त्यांनासुद्धाही हा सिंधी टाका खूप छान पद्धतीने यायला लागेल. हा रिंग आहे जो की असं विणण्यासाठी स्टिच करण्यासाठी खूप आवश्यक असतं. आता हे मी रिंग इथे फिट्ट करणार आहे. हे मी इथं रिंग फिट्ट केलेलं आहे. आता त्याची चौकोन कशी काढायची हे मी सांगणार आहे. तर आपण अंगणसडा केल्यानंतर जशी टिपक्यांची रांगोळी काढतो बस तसेच आपण 5 टिपके देऊया तिथे. हे झाला 1 2 3 4 आणि हा 5वा. बस त्याच्या खाली दुसरा राऊंड घ्यायचा. 1 2 3 4 आणि हे 5. बस अशा याला फुल्या मारायच्या. आणि हे दोन्हीकडून जोडून घ्यायचं आहे. हे झालं बेसिक सिंधी टाक्याचं थोडंसं बेसिक. बस आता हे कसं विणायचं हे मी तुम्हाला सांगणार आहे. मी याच्यासाठी रेशमी धागा घेतलेला आहे. हा लाईट गुलाबी कलरचा कपडा आहे. त्याच्यावर मी हा चॉकलेटी कलरचा रेशमी थ्रेड घेतलेला आहे. तो मी आता सुईमध्ये 4 पदरी ओवून घेतला आहे. सुईमध्ये 4 पदरी ओवलेला आहे. ओलेला असताना सुरुवात मी इथून करणार आहे. अशी मी आता सुरुवात केली आहे.